हॅलो फ्रेंड्स, मी वैशाली वैभवशाली आर्ट चॅनलवर तुमचं स्वागत आहे। आज मी तुमच्याकरता एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे। आज मी ब्लाउज कटिंग करताना माझी जी साधी सोपी पद्धत आहे, ज्यावर पेपर कटिंग करतो तयार ब्लाउजचे, ती जी माझी साधी पद्धत आहे मी तुम्हाला ती आज दाखवणार आहे। हा व्हिडिओ तुम्हाला शेअर करायची माझी इच्छा झाली म्हणून हा व्हिडिओ आज मी तुमच्याकरता बनवत आहे। सर्वात अगोदर आपण काय करायचं आहे, ब्लाउजवरून माप घ्यायचं आहे। नेहमी माप घेताना ब्लाउजवरून जर घेतलं तर त्यात कमी जास्त काही आपल्या चुका होत नाही। ते कशा पद्धतीने माप घ्यायचं ते मी तुम्हाला आता दाखवणार आहे। एकदम सोपी अशी पद्धत आहे। सर्वात अगोदर बॅक साईडने आपल्याला ब्लाउजची उंची मोजायची आहे। उंची आहे 14.25। ती आपल्याला पेपरवरती का लिहून घ्यायची आहे। त्यानंतर आपण चेस्ट मोजणार आहोत। चेस्टचा 1/4 भाग जो आहे 1/4 तो आपण मोजणार आहोत। तो आहे आपला 9.25। तुम्हाला दिसतच असेल 9.25। एकदम टाईट पकडून आपण तो घ्यायचा आहे। पावणे 10। त्यानंतर आपण कमरेचा पण आपल्याला 1/4 भाग मोजून घ्यायचा आहे। तो आपण 8.5 घेऊया। 8.25 आहे पण आपण 8.5 घेऊया। आता बाही, तयार बाही किती आहे हे आपल्याला मोजून घ्यायचे आहे। तयार बाही आहे आपली 10.15। आणि दंडघर मोजताना आपल्याला ती उलटी साईड करून घ्यायची आहे। आणि दंडघर मोजताना आपल्याला एक लक्षात घ्यायचं आहे की उजवा आणि डावा ह्या दोन्ही जे दंडघर असतात हे कोणाकोणाचे कमी जास्त असतात। 1/5 इंचाचा त्याच्यामध्ये फरक असू शकतो। तर हे आपण फिटिंगच्या वेळेला आपण लक्षात घ्यायचं आहे। आता आपण गळा मोजणार आहोत। मागचा गळा बघा मी कसे मोजते, म्हणजे अशा प्रकारे जर तुम्ही गळा मोजला तर कधीच तुम्हाला कस्टमरची चुकी येणार नाही की हा गळा मोठा झाला आहे किंवा छोटा झाला आहे। तंतोतंत जसा असेल त्याच्या ब्लाऊजचा गळा तेवढाच गळा आपण तो तंतोतंत आपला मोजला जाईल। आता जेवढी उंची होती तेवढी बरोबर खालच्या साईडला पकडले बघा 14.25। आणि वरती बघा 10.5 पर्यंत आहे बरोबर गळा तो, म्हणजे टोटल गळा त्यांचा मागचा गळा जो आहे तो 10.5चा आहे। तर आपला गळा आहे मागचा 10.5चा। आता आपण तयार शोल्डर वगैरे हे सगळं मोजून घ्यायचं त्यांच्या ब्लाऊजचं। तयार शोल्डर 2.5 थोडं जास्त आहे, आपण 2.25 घेऊया। आणि आता मोंडा, बरेचदा मोंडा कमी जास्त टाईट होतो, प्रॉब्लेम येतो तिथं। त्याच्यामुळे काय करायचं आपण, त्यांनी जे आपल्याला मापाला ब्लाऊज दिला त्या ब्लाऊजवरूनच आपण त्यांचा मोंडाचं माप टाकायचं आहे। ब्लाऊज उलटे पकडून खालच्या साईडला जशी आपण मागचा गळा घेतला आहे त्याप्रमाणेच आपल्याला खालची लेंथ जी आहे ती खालच्या साईडला पकडायची आहे 14.25। आणि तिथून वरपर्यंत आपल्याला न्यायचं आहे तयार मोंडा जी शिलाईपर्यंत आहे। शिलाईच्या वरती जो भाग सुटलेला आहे आपला कपड्याचा त्या भागापर्यंत आपल्याला तो बरोबर मोजायचा आहे, बाहीचा आणि मोंड्याचा। तिथपर्यंत बघा किती आहे, तयार 5.25। म्हणजे आपल्याला 5.25 आपला हा मोंडा तयार असेल, त्यानुसारच आपल्याला त्या ब्लाऊजचं माप टाकायचं आहे। आता आपण कटोरी डाच मोजून घेऊया किती आहे तो। ह्या छोट्या छोट्या गोष्टीच आपल्याला याच्यामधून शिकायचे आहे की त्या ब्लाऊजवरूनच आपण तो अंदाज त्यांच्या बरोबर घ्यायचा आहे, मोजून घ्यायचा आहे। 3चा आहे म्हणजे आपल्याला हा 3.25। क्रॉसपट्टी ही मी नेहमी 4/3 अशीच टाकते, तरी आपण मोजून घेऊया। 4/3 ही आपली एका साईडला 4 इंच आणि एका साईडला 3 इंच अशा प्रकारे आपण क्रॉसपट्टी कापली तर ती व्यवस्थित होते।
आणि क्रॉसपट्टी कापताना आपण त्याच्यामध्ये कमरेच्या भागामध्ये 2 इंच आपण ॲड करतो. आता बघूया पुढचा गळा. बघा, पुढचा गळा मी मोजलेला नाही आहे, पण तो कशा प्रकारे घ्यायचा ते सांगते मी तुम्हाला. जसं पण मागचा गळा मोजला आहे त्याचप्रमाणे आपली वाढीव पट्टी असतात, समोरच्या बटनपट्टी, काचपट्टी, त्या पट्टीच्या खालच्या साईडलाच आपल्याला ते बरोबर लावून तसंच तो मोजायचा पुढचा गळा पण. याच्यामध्ये जरी गळा मोठा दाखवला असं 7चा वगैरे तरी आपल्याला तो कमीच घ्यायचा आहे गळा. याच्याकरिता की गळा कमी घ्यायचा की पुढे चालून आपण तो गळा छोटा असेल तर आपण मोठा करू शकतो, पण जर गळा मोठा झाला तर आपण त्याला कमी करून देऊ शकत नाही. म्हणून कटिंग करताना थोडा आपला गळा कमीच कापावा. जेव्हा आपण ब्लाऊज शिवतो तेव्हा ते आपल्याला कटिंगमध्ये आपल्याला ते ब्लाऊज घेऊन बरोबर करता येतं. आणि ते वाढपट्टी किती उंचीची आहे हे मोजून घ्यायची आणि कोण्या साईडला आहे, कारण की कोणाच्या उजव्या साईडला असतात आणि कोणाच्या डाव्या साईडला. अशा प्रकारे आपलं हे ब्लाऊजवरून माप घेतलं गेलेलं आहे. आता पेपर कटिंग कशी करायची ते मी तुम्हाला, एकदम सोपी पद्धत आहे. प्लीज हा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप करू नका आणि आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. एकदम सोपी पद्धत आहे, मी सांगते ते. अशाच पद्धतीने मी माझे सर्व ब्लाऊज शिवत असते, म्हणूनच तुम्हाला हे शेअर करावं असं वाटलं मला. आपण बघा, उंची आता 14.25 उंची आहे, तर समोरच्या भागामध्ये उंची घेताना त्याच्यामध्ये 1 इंच कमी घ्यायचा असतो. म्हणजे आपण 13.25 आणि मुंड्याचा भाग टाकला आहे 5.25. उंची 13.25 आणि 5.25 अशा 2 लाईन आपण आखून घेतलेल्या आहेत. सर्वात अगोदर आपल्याला 2.5 इंच जो असतो पेपरच्या साईडचा भाग, पहिला समोरचा भाग, तो 2.5 इंचाचा आपल्याला आडवी अशी लाईन, उभी लाईन मारून घ्यायची तिथे. तो कटोरी करता आपल्याला एक्स्ट्रा भाग सोडायचा असतो. आणि त्या 2.5च्या लाईन नंतर आपल्याला गळ्याचं माप टाकायचं आहे. 1.25 घेतलं आहे मी पुढच्या गळ्याचं माप. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे समोरचा गळा आपल्याला एकदम जास्त घ्यायचा नाही, तंतोतंत मोजायचा नाही आहे, नंतर तो आपल्याला कट करता येतो. आणि गळ्याचं माप घेताना जे आपण 2.5 इंचाचा बाहेरचा भाग दाखवला त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा इंच ते एक्स्ट्रा लाईन बाहेर घ्यायची आहे. आणि खाली 2.5 इंच. आणि ती आडवी रेषा आपल्याला जोडून घ्यायची आहे. तिरपी रेषा आपल्याला ती जोडून घ्यायची आहे. खालच्या साईडला 2.5 इंच आणि गळ्याच्या साईडला अर्धा इंच अशा बाहेर सोडून ते आपल्याला तिरपी लाईन जोडायची. आता आपण शोल्डरचा भाग मोजून घेऊया. शोल्डर आपण 2.25 त्यांचं तयार शोल्डर होतं, म्हणजे आपल्याला त्याच्यामध्ये अर्धा इंच ॲड करायचं आहे, म्हणजे आपलं होईल 3.25. आपल्याला 3.25 ते शोल्डरचं माप टाकायचं आहे. बघा, बरोबर मोंडा एवढं शोल्डर ते येतं आहे 5.25. पण मोंड्याच्या साईडची जी आपली लाईन आहे ती लाईन मी 1/2 इंच आतमध्ये घेतलेली आहे, कारण तिथून आपल्याला समोरचा जो गोलाई असते मोंड्याची ती आपल्याला द्यायसाठी आपल्याला त्याची मदत होईल आणि आपली कटोरी पसरट होणार नाही. म्हणून ती 1/2 इंच आतल्या साईडला घेतलेली आहे मी तिरपी लाईन. आणि हा जो आहे आकार मोंड्याची गोलाई हे आपण 1/2 इंचामध्ये किंवा 1 इंचामध्ये आपल्या याच्यामध्ये द्यायचे. शोल्डर साईडला जो गळ्याच्या साईडला भाग येतो तिथे आपण 1/2 इंचाचा शोल्डर उतार घेणार आहोत, कारण ही माझी आता नेहमीची पद्धत आहे शिवण्याची. याच्यामुळे काय होतं, गळा उतरत नाही. 1/2 इंच जर गळ्याच्या साईडला आपण उतार घेतला तर गळा उतरत नाही. कटोरी काप हा मी 5 इंचावर, कारण की उंची जास्त आहे, नाहीतर आपण साधारणतः 4.5 इंचावरती कटोरी काप घेतो. उंची जास्त असल्यामुळे मी 5 इंचावरती घेतला आहे आणि तो आकार आपल्याला तिथं सलग जोडून द्यायचा आहे. तिरपी लाईन टाकल्यामुळे काय झाले, आपली कटोरी पसरट होत नाही आहे. आता आपण चेस्टचं माप टाकतोय बघा. चेस्टचं माप आपलं 1/4 10 आणि अधिक त्याच्यामध्ये 1.5 इंच मी ॲड केलेलं आहे आणि ती उभी रेषा आपण घेऊन घेतो आहे. आता खाली बघा,
जे आपण तिरपी रेषा दिली आणि कटोरीचा जो आकार दिला तिथून तुम्ही मोजून घेतला डिस्टन्स, त्याच्या अर्धा भाग, त्याच्या अर्ध्यावरती बरोबर मी लाईन मारलेली आहे. तिथून बरोबर ती तिरपी रेषा आपल्याला जोडून घ्यायची आहे. म्हणजे याच्याकरता काय होणार, याच्यामुळे काय होणार की आपल्याला वेगळी कटोरी कापायची गरज नाही. हेच आपलं परफेक्ट पेपर कटिंग असेल. आता हे आपल्याला सगळं पेपर कटिंग करून घ्यायचे, व्यवस्थित शेप कट करायचे. टिप्स लक्षात घ्यायचं आहे, गळा आपल्याला आधी तंतोतंत कापायचा नाही, तो आपल्याला नंतर शिलाई करताना तो जोडता येईल. अशा प्रकारे आपलं हे पेपर कटिंग तयार होते. हे बघा अशी तिरपी रेषा. आणि आता कापायच्या अगोदर पण बघायचं आपल्याला वरच्या साईडला आपला अर्धा इंच आपलं हे वरची जे आहे गळ्याचा आकार, आणि जो मी दाखवल्या बोटाच्या साईडला तिथे आपल्या अर्धा इंच राहील अशी जागा असं करून तिरपा दाब दाबायचा आहे वरचा भाग बघून. जो वरती दिसतो अर्धा इंच तो बरोबर पकडून खाली तिरपं ते कटोरी दाबायचे पेपर, आणि तो बरोबर सलग भाग आपल्याला कापून घ्यायचा आहे. अशा प्रकारे जर तुम्ही ब्लाऊज कटिंग केलं, समोरचा फ्रंट कटोरी आणि फ्रंट, तर एकदम तंतोतंत माप बसेल, काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि मोंड्याचा पण प्रॉब्लेम येणार नाही. आपण त्यांच्या ब्लाऊजवरूनच मोंड्याचा आकार कापलेला आहे. शोल्डर उतार हे मी गळ्याच्या साईडला घेतलेला आहे, शोल्डरच्या साईडला नाही. हे पण एक टिप्स आहे तुमच्याकरिता. त्यामुळे काय होतं की गळा आपला उतरत नाही, टाईट बसतो. हे आपल्याला 40 ते 42च्या चेस्टला आपल्याला हे माप चालेल. थोडं आपण फिटिंगच्या साईडला आपण त्याच्यामध्ये लेंथ वाढवली चेस्टची की ते आपल्याला सुटेबल होऊन जाईल. आता आपण काढूया मागचा भाग ब्लाऊजचा. आता मागच्या भागामध्ये काय आहे, उंचीमध्ये आपल्याला 1 इंच मिळवायचं आहे. समोरच्या भागामध्ये 1 इंच कमी करायचं आहे, तर उंचीमध्ये मिळवायचं आहे. उंची आपली झाली आता 15.25 आणि तसंच 5.25 मोंडा. अशा प्रकारे आपल्याला 2 लाईन आखून घ्यायचे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर कॉमेंटद्वारे माझ्यापर्यंत नक्की पोहोचा. आता मागचा गळा जो माप घेतो तो आपण आता 2.5 घेतो आहे. समोरच्या गळ्याला आपण 1.25 इंच माप टाकलं आहे, पण मागच्या गळ्याला आपण 1/2 इंच थोडं कमीच घ्यायचं, कारण गळा मोठा आहे, 10.5चा गळा आहे, तो गळा उतरू शकतो. आणि तसंच शोल्डर 5.25, गळा आपला 10.5चा आहे. पण खालची लांबी मोजताना जसं आपण वरती 2.5 घेतलं तसं खाली आपण 3.25 घेणार आहोत. 1/2 इंच जास्त घेतो आहे. आणि फक्त आपल्याला गळ्याचं सितलं तर गोलाई तो आकार द्यायचा आहे. आता जो आपण फ्रंट तयार केलेला आहे पेपर कटिंगचा, तो फ्रंट ठेवूनच आपल्याला जो मोंड्याचा आकार आहे मागच्या साईडचा तो आपल्याला द्यायचा आहे. त्याच्यामध्ये 1 इंचाचं डिस्टन्स ठेवून फक्त मधलाच भाग आपल्याला जोडायचा आहे. 1 इंचाचा डिस्टन्स ठेवून आणि बाकी जसंच्या तसं आपल्याला माप टाकायचं आहे. आपण आता कटिंग करून घेऊया. इथे पण तसंच करायचं. 1/2 इंचाचा गळ्याच्या साईडला आपल्याला शोल्डर उतार द्यायचा आहे, गळ्याच्या बाजूला. आता व्यवस्थित कटिंग करून घेऊया. अशा कटिंग जर आपल्याकडे तयार असल्या तर या मापाचा ब्लाऊज आपण कधी पण लगेच 2 मिनिटात कट करू शकतो आणि शिवायला घेऊ शकतो. याचा एक फायदा होतो.
माझ्याकडे असेच प्रत्येक ब्लाऊजचे मी कटिंग तयार करून ठेवलेले त्या मापाचे, त्याच्यावरती मी नाव लिहून ठेवते आणि ते मी यूज करते. आता क्रॉसपट्टी 4 बाय 3ची मी क्रॉसपट्टी टाकते. एका साईडला 4 इंच आणि दुसऱ्या बाजूला 3 इंच. आता लेंथ आपली आहे कमरेची 8.5. तर 8.5मध्ये 2 मिळवायचे 10.5 आणि त्याला आता आपण क्रॉसपट्टीचा आकार द्यायचा आहे. अशा प्रकारे आपण त्याला आकार द्यायचा आहे. खूप मनापासून वाटलं की हा व्हिडिओ तुम्हाला शेअर करावा. मी ब्लाऊज कटिंग करायला बसले तेव्हा असं लक्षात आलं का नाही आपण आज आपण हाच व्हिडिओ अपलोड करूया. आज हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे शिलाईबाबत का टाकलेला. जर तुम्हाला आवडत असेल तर कॉमेंटद्वारे माझ्यापर्यंत पोहोचवा. आता आपल्याला बाही कापायची आहे. बाही घेताना बाबा अस्तरचं असेल तर आपल्याला जास्त एक्स्ट्रा माप पाहिजे नाही आहे. जर आपलं अस्तरचं नसेल तर आपल्याला 1.5 इंच असं माप टाकायचं आहे एक्स्ट्रा, जे आपल्याला खाली फोल्डिंगसाठी तुरपाई करतो आपण त्याची. आणि माप उंचीची आपली जी लांबी आहे सव्वा 10ला अर्धा इंच हे आपल्याला एक्स्ट्रा सोडायचं आहे, जे आपण शिलाईमध्ये आपल्या ते दबल्या जाईल. तयार बाही आपली असेल 10.15ची. आणि इकडून खुल्या साईडला असतो आपण ते, आणि मी घडी टाकलेली आहे. आपण 8.25ची घडी आपल्याला व्यवस्थित बसून जाईल. याला या मापाला 8.25 इंचाची घडी आरामात बसेल. आता आपल्याला उंचीपासून वरच्या साईडने आपल्याला 3 इंच असे आतमध्ये घ्यायचं आहे. तिथून आपल्याला बाहीचा आकार द्यायचा आहे. बोंडाच्या साईडला आपल्याला 3 इंच आकार द्यायचा, 3 इंचाचा आतमध्ये घ्यायचं आहे. दंडगेर अधिक 1 इंच. दंडगेर आहे आपला 5.5 आणि आणखी 1 इंच 6.5 अशा आपल्याला 2 लाईन्स आखायचे. आता आपल्याला वरचा बाहीचा आकार द्यायचा. अशा प्रकारे आपण बाहीचा आकार देणार आहोत. आपल्याला आता आतल्या साईडचा जो आकार द्यायचा आहे, एक भाग खोल असतो एका साईडचा, तो आपल्याला आता खोल भाग आपल्याला द्यायचा आहे. तो 1 इंचाचा आपलं मध्ये डिस्टन्स असावा. अशा प्रकारे तुम्ही आता आकार देत आहे. कमी जास्त असल्यास आपण तो व्यवस्थित करून घेऊया. डिस्टन्स जर कमी वाटत असेल तर आपण तो परत खोल कटिंग करून घेऊया. प्लीज माझे व्हिडिओ जर आवडत असेल तुम्हाला तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. अशाच प्रकारचे छान छान व्हिडिओज मी तुमच्याकरता घेऊन येत राहणार. ही आपली बाही तयार झालेली आहे. अशा प्रकारे आपलं सर्व एका मापाचं आपलं कटिंग तयार झालं आहे, फुल कटिंग. असं जर ब्लाऊज कापलं आणि डायरेक्ट शिवायला घेतलं तुम्हाला काही करावं लागणार नाही. ब्लाऊज हे एकदम परफेक्ट बसेल. एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे. आवडली असेल तर लाईक करा. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा अँड प्रेस द बेल आयकॉन फॉर ऑल नोटिफिकेशन. लाईक करायला विसरू नका. थँक्यू.